नमस्कार. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर माधुरी डोंगळीकर यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पाऊस. ऐकूया तर. पाऊस. कवयित्री आहेत माधुरी डोंगळीकर. प्रत्येकाच्या आठवतही बरसत असतो बघ वेडा, चिंब भिजवुनी बालपणाला धरून ठेवी हातोडा. गोड गुलाबी तारुण्याचा प्रणय रंगतो सरींसवे, पावसातल्या हिरवाईचा अवघ्या सृष्टीवर वेढा. पावसातल्या हिरवाईचा अवघ्या सृष्टीवर वेढा. रिमझिम रिमझिम नुपूर नादे, नर्तन करतो मनोमनी, कडकड कडकड कडाडणारी वीज कहाडे बघ कानी. लखलखणारा प्रकाश उजळी अवघी सृष्टी झळाळुनी, खट्याळ वाऱ्याच्या स्पर्शाने अंगोपांगी शहारुनी, खट्याळ वाऱ्याच्या स्पर्शाने अंगोपांगी शहारुनी. रसरसलेल्या चैतन्याच्या सरी बरसती धरेवरी, रसरसलेल्या चैतन्याच्या सरी बरसती धरेवरी, अमृतप्राशन उत्साहाने नर्तन करती नितमयुरी. पसरे दरवळ मृदगंधाचा उरे व्यापुनी नभांतरी, सळसळणारी ऊर्जा अवघ्या मनामनावर फेरधरी, सळसळणारी ऊर्जा अवघ्या मनामनावर फेरधरी. गाभुळलेल्या धरतीवरती कोंब कोवळे अंकुरती, गाभुळलेल्या धरतीवरती कोंब कोवळे अंकुरती, इवल्या इवल्या पानांवरती पाचू हिरवे लखलखती. हिरवाईचा साज लेऊनी सुंदर सजते ही धरती, सृजनासाठी आसुसलेली रूप गर्विता ही युवती, सृजनासाठी आसुसलेली रूप गर्विता ही युवती. नितनेमाने वाट पाहतो आपण सारे दरसाली, खट्याळ अवखळ उन्हाळ येतो कधी कधी हा अवकाळी. कृपा असावी वरुण राजा नको तुझी रे मनमानी, बळीराजाच्या स्वप्नांचाही नकोस घेऊ कधी बळी, बळीराजाच्या स्वप्नांचाही नकोस घेऊ कधी बळी. धन्यवाद. कवयित्री आहेत माधुरी डोंगळीकर, पुणे, आणि सादर करती आरती गुप्ते.